हेलो एवरीवन, नाउ इन दिस वीडियो लेक्चर वी आर गोइंग टू टॉक अबाउट अवर थर्ड फिजिकल प्रोसेस दैट इज ऑस्मोसिस एंड इन प्रीवियस वीडियो वी ऑलरेडी टॉक अबाउट द इम्बिबिशन एंड डिफ्यूजन. सो इम्बिबिशन इज फर्स्ट फिजिकल प्रोसेस एंड डिफ्यूजन इज सेकंड फिजिकल प्रोसेस. नाउ इन दिस वीडियो लेक्चर वी टॉक अबाउट द ऑस्मोसिस एंड ऑस्मोसिस इज द थर्ड फिजिकल प्रोसेस ऑफ एब्जॉर्प्शन ऑफ वाटर बाय रूट फ्रॉम सॉइल. सो नाउ वी टॉक अबाउट द ऑस्मोसिस. सो वॉट इज इन बाय ऑस्मोसिस? इट इज द process by which water enters into the cytoplasm of the root hair cell called as the osmosis. So osmosis is the process in which water enters into the cytoplasm of root hair cell. तर osmosis मध्ये काय होतं? osmosis मध्ये जे root hair cell आहे त्या root hair cell च्या cytoplasm मध्ये water जे आहे ते काय होतं? enter होतं. या process ला म्हटलं जाते osmosis. Then next, osmosis is a special type of diffusion of solvent through a semi permeable membrane. सो ऑस्मोसिस इज नथिंग बट द डिफ्यूजन, बट धिस डिफ्यूजन इज स्पेशल टाइप ऑफ डिफ्यूजन बिकॉज इन धिस डिफ्यूजन सॉल्वंट एंटर्स थ्रू द सेमी परमेबल मेम्ब्रेन. दॅट्स वाय धिस प्रोसेस कॉल्ड एज द ऑस्मोसिस. देन नेक्स्ट, द सायटोप्लाझम ऑफ रूट हेअर सेल कंटेन्स मिनरल्स अँड शुगर एसेट्रा. तर हे जे सायटोप्लाझम आहे रूट हेअर सेलचं, त्या सायटोप्लाझममध्ये मिनरल्स अँड शुगर अँड एक्सेट्रा अगेन काही कंटेन याच्यामध्ये काय असतं? प्रेझेंट असतं. Then next, in other words, solution inside the cell is more concentrated. तर हे जे सायटोप्लाझम आहे कशाचं? रूट हेअर सेलचं. तर याच्यामध्ये ती जी सेल आहे त्या सेलच्या आतमधलं जे सोल्युशन असतं ते कसं आहे? मोर कॉन्सन्ट्रेटेड आहे, मीन्स मोर स्ट्रॉंगर आहे बिकॉज ऑफ धिस सोल्युशन कंटेन द मोर सोल्युट्स इन दिस सॉल्वंट. दॅट्स वाय धिस सोल्युशन इज कॉल्ड ॲज द मोर कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन दॅन द आउटर साईड ऑफ द सेल. तर हे जे सेलच्या आतमधलं जे सोल्युशन आहे ते कसं आहे? मोर कॉन्सन्ट्रेटेड आहे दॅन द आउटर साईड ऑफ द सेल. तर सेलच्या आउटर साईडला जे सोल्युशन प्रेझेंट असतं ते काय आहे? प्युअर सॉल्वंट आहे. ते प्युअर सॉल्वंट असल्यामुळे ते जे त्याचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते कसं आहे? वीक कॉन्सन्ट्रेशन आहे. आणि सेलच्या आतमध्ये जे सोल्युशन प्रेझेंट आहे त्याच्यामध्ये मोर सॉल्यूट काय आहे? डिझॉल्व्ह आहे. त्याच्यामुळे ते जे सोल्युशन आहे ते कसं आहे? स्ट्रॉंगर आहे. तर स्ट्रॉंगर सोल्युशन असेल तर ते जे आहे ते प्युअर सॉल्वंट राहणार नाही, मीन्स वीक काय असेल? सॉल्वंट असेल. आणि जर वीक सोल्युशन असेल तर ते जे सॉल्वंट आहे ते कसं असेल? प्युअर सॉल्वंट असेल बिकॉज ऑफ डिझॉल्युशन ऑफ सोल्यूट पार्टिकल्स. त्याच्यामध्ये त्याचं जे स्ट्रॉंगर सोल्युशन और वीकर सोल्युशन जे आहे ते कशावर डिपेंड आहे? ते डिपेंड आहे डिझॉल्व सॉल्यूटवर. मीन्स त्याच्यामध्ये जे सॉल्यूट जर डिझॉल्व जास्त असेल तर ते जे सोल्युशन आहे ते कसं असेल? स्ट्रॉंगर असेल. आणि त्याच्यामध्ये जर सॉल्यूट डिझॉल्व कमी असेल तर ते जे सोल्युशन आहे ते कसं असेल? वीकर असेल. दिस इज द डिफरन्स बिटवीन स्ट्रॉंगर सोल्युशन अँड वीकर सोल्युशन. नाऊ नेक्स्ट, देअर फॉर सॉल्वंट फ्रॉम वीकर सोल्युशन एंटर्स इन टू द सायटोप्लाझम. त्याच्यामुळे काय होतं? जे बाहेरचं सोल्युशन जे आहे ते वीकर असल्यामुळे काय होतं? ते जे बाहेरचं सोल्युशन आहे ते काय करतं? सायटोप्लाझममध्ये रूट हेअरच्या सेलच्या सायटोप्लाझममध्ये काय होतं? एंटर होतं अँड ऑफ द सेल थ्रू द सेमी परमेबल मेम्ब्रेन और प्लाज्मा मेम्ब्रेन. त्यामुळे काय होतं? ते जे विकर सोल्युशन आहे ते थ्रू द सेमी परमेबल प्लाज्मा मेम्ब्रेन थ्रू काय होतं? सेलच्या बाहेरून सेलच्या सायटोप्लाझममध्ये काय होतं? एंटर होतं. का बरं? कारण ते सोल्युशन कसं आहे? विकर आहे. विकर सोल्युशन आहे त्यामुळे ते काय होतं? इझिली सेल सायटोप्लाझममध्ये एंटर होणार. अँड धिस मायग्रेशन ऑफ सॉल्वंट इज कॉल्ड ॲज द ऑस्मोसिस. आणि हे जे मायग्रेशन आहे कोणत्या सॉल्वंटचं? प्युअर सॉल्वंट जे आहे, प्युअर सॉल्वंटलाच काय म्हटलं जाते? विकर सोल्युशन म्हटलं जाते. तर हे जे प्युअर सॉल्वंट किंवा विकर सोल्युशन जे आहे ते काय होतं? बाहेरच्या साईडमधून रूट हेअर सेलच्या सायटोप्लाझममध्ये एंटर होतं थ्रू द सेमी परमेबल प्लाझ्मा मेम्ब्रेन. धिस मायग्रेशन इज कॉल्ड ॲज द ऑस्मोसिस. आणि हे जे मायग्रेशन आहे कशाचं? सॉल्वंटचं. त्या सॉल्वंटच्या मायग्रेशनला काय म्हटलं जाते? ऑस्मोसिस म्हटलं जाते. देन नेक्स्ट आहे, दस वॉटर ॲट द इंटरफेस ऑफ सेल वॉल अँड प्लाझ्मा मेम्ब्रेन एंटर्स इन टू द सायटोप्लाझम ऑफ रूट हेअर सेल ड्यू टू द ऑस्मोसिस. तर आपण बघितलं होतं डिफ्युजनमध्ये की एक सेल होती, फॉर एक्झाम्पल दिस इज द सेल. दिस सेल हॅव अ टू मेम्ब्रेन, आउटर मेम्ब्रेन इज सेल वॉल अँड इनर मेम्ब्रेन इज सेल मेम्ब्रेन. तर सेल मेम्ब्रेनमध्ये आपण डिफ्युजनमध्ये बघितलं होतं की जी वॉटर आहे ती कशामध्ये प्रेझेंट होतं? या मिडल रेंजमध्ये प्रेझेंट होतं. तर ऑस्मोसिसमध्ये काय होणार? हे इडर मिडल रेंजमधली प्रेझेंट असलेलं जे वॉटर आहे ते काय होणार? सेल सायटोप्लाझममध्ये एंटर होणार. या प्रोसेसला काय म्हटलं जाते? ऑस्मोसिस म्हटलं जाते. देन नेक्स्ट आहे,
With respect to the concentration and osmotic migration, three types of solution are recognized. तर हे जे सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन आहे अँड ऑस्मॉटिक मायग्रेशन आहे, हे जे ऑस्मॉटिक मायग्रेशन आहे याच्या बेसिसवर जे सोल्युशन आहे त्याचे तीन टाईप पाडले गेले आहे. सो फर्स्ट टाईप इज हायपोटोनिक सोल्युशन, देन सेकंड टाईप इज हायपरटोनिक सोल्युशन अँड थर्ड टाईप इज आयसोटोनिक सोल्युशन. सो वी डिस्कस दिस ऑल थ्री सोल्युशन वन बाय वन. सो फर्स्ट इज द हायपोटोनिक सोल्युशन. सो हायपोटोनिक सोल्युशन इज कॉल्ड एज द वीक सोल्युशन ऑर स्ट्रॉंग सॉल्वंट. व्हाय दिस सोल्युशन कॉल्ड एज द वीक सोल्युशन ऑर स्ट्रॉंग सॉल्वंट? बिकॉज धीस सोल्युशन कंटेन द व्हेरी स्मॉल अमाउंट ऑफ सोल्युट्स, दॅट्स व्हाय धीस सोल्युशन इज वीक सोल्युशन बट स्ट्रॉंग सॉल्वंट, बिकॉज सॉल्वंट डोंट हॅव द एनी टाईप ऑफ सोल्युट, दॅट्स व्हाय धीस सॉल्वंट इज स्ट्रॉंग अँड सोल्युशन इज वीक. अँड धीस हायपोटोनिक सोल्युशन हॅव लो ऑस्मॉटिक कॉन्सन्ट्रेशन. तर हे हायपोटोनिक सोल्युशन जे असतं ते हायपोटोनिक सोल्युशनचं ऑस्मॉटिक कॉन्सन्ट्रेशन जे आहे ते कसं असतं? लो असतं. देन नेक्स्ट आहे हायपरटोनिक सोल्युशन. सो हायपरटोनिक सोल्युशन जे आहे ते काय, त्याला काय म्हटलं जाते? स्ट्रॉंग सोल्युशन म्हटलं जाते आणि वीक सॉल्वंट म्हटलं जाते. का बरं स्ट्रॉंग सोल्युशन म्हटलं जाते? कारण हे जे सोल्युशन आहे या सोल्युशनमध्ये जे डिझॉल्व सोल्युट्स आहे ते काय असतं? जास्त असतं. मीन्स डिझॉल्व सोल्युट मीन्स एनी मिनरल्स ऑर आयन्स, त्याला काय म्हटलं जाते? डिझॉल्व सोल्युट म्हटलं जाते. ते या सोल्युशनमध्ये जास्त असतं आणि याच्यामध्ये डिझॉल्व सोल्युट जास्त असल्यामुळे हे जे सॉल्वंट आहे हे कसं आहे? प्युअर नाही आहे, तर हे काय आहे? वीक सॉल्वंट आहे. म्हणून याला स्ट्रॉंग सोल्युशन और वीक सॉल्वंटसुद्धा म्हटलं जाते. अँड धीस हायपोटोनिक सोल्युशन हॅविंग हाय ऑस्मॉटिक कॉन्सन्ट्रेशन, याच्यामध्ये डिझॉल्व सोल्युट जास्त असल्यामुळे याचं जे ऑस्मॉटिक कॉन्सन्ट्रेशन आहे ते कसं आहे? हाय आहे. देन आफ्टर दॅट नेक्स्ट अँड थर्ड सोल्युशन इज आयसोटोनिक सोल्युशन. सो आयसोटोनिक सोल्युशन हॅविंग सच अ कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन वेअर देअर इज नायदर गेन नॉर लॉस ऑफ वॉटर इन ऑस्मॉटिक सिस्टीम. तर आयसोटोनिक सोल्युशनमध्ये काय होणार? याचं जे कॉन्सन्ट्रेशन आहे सोल्युशनचं याच्यामध्ये काही गेन नाही होणार किंवा काही लॉससुद्धा होणार नाही. म्हणजे याच्यामध्ये वॉटर जे आहे ते आतमध्येसुद्धा नाही येणार आणि बाहेरसुद्धा नाही येणार. म्हणजे याच्यामध्ये गेनसुद्धा नाही होणार आणि लॉससुद्धा नाही होणार. कशामध्ये? ऑस्मॉटिक सिस्टीममध्ये वॉटरच्या. देन इन अदर वर्ड्स कॉन्सन्ट्रेशन आउटसाईड अँड इनसाईड द सेल इज सेम. मीन्स आयसोटोनिक सोल्युशनमध्ये काय होणार? याच्या जे सेलच्या आतमधलं आणि सेलच्या बाहेरचं जे कॉन्सन्ट्रेशन काय असेल इक्वल असेल. कशामध्ये? आयसोटोनिक सोल्युशनमध्ये. आफ्टर दॅट नेक्स्ट आहे ऑस्मॉसिस इज टू टाईप्स वाईज एक्झोऑस्मॉसिस अँड एंडोऑस्मॉसिस. तर आता हे ऑस्मॉसिस जे आहे हे ऑस्मॉसिस अगेन दोन टाईपचं आहे. एक आहे एक्झोऑस्मॉसिस, देन सेकंड आहे एक्झोऑस्मॉसिस, एंडोऑस्मॉसिस अँड एक्झोऑस्मॉसिस. सो फर्स्ट वी डिस्कस द एक्झोऑस्मॉसिस. सो व्हॉट इज मीन बाय एक्झोऑस्मॉसिस? इट इज द मायग्रेशन ऑफ सॉल्वंट फ्रॉम द सेल आउटसाइड, इट्स कॉजेस फ्लॅसिडिटी ऑफ सेल. तर एक्झोऑस्मॉसिसमध्ये काय होणार? जे सॉल्वंट आहे ते मायग्रेट होणार सेलच्या आउटर साईडला. फॉर एक्झाम्पल धिस इज द सेल अँड धीस सेल कंटेन द सॉल्वंट. धिस इज द सॉल्वंट, धीस सॉल्वंट इज मायग्रेटेड फ्रॉम इनर साईड टू आउटर साईड. That's why this process called as the exosmosis. आणि एक्झॉस्मोसिस झाल्यामुळे काय होईल? ही जी सेल आहे या सेलमधलं पूर्ण सॉल्वंट काय होतं? सेलच्या आउटर साईडला येतं. आणि सेलच्या आउटर साईडला जर सॉल्वंट येत असेल तर ही जी सेल आहे ही ऑब्व्हियसली काय होऊन जाईल? फ्लॅसिड होऊन जाईल. फ्लॅसिड होऊन जाईल म्हणजे श्रिंक होऊन जाणार. याच्यामध्ये कोणत्याही टाईपची टर्जिडिटी राहणार नाही, ती श्रिंक होऊन जाईल. देन सेकंड आहे एंडोऑस्मोसिस. तर एंडोऑस्मोसिसमध्ये काय होणार? इट इज द मायग्रेशन ऑफ द सॉल्वंट इन टू द सेल. तर याच्यामध्ये काय होणार? याच्यामध्ये सुद्धा सॉल्वंटचं मायग्रेशन होणार. कशा? कुठे? सेलच्या आतमध्ये. आपण एक्झोऑस्मॉसिसमध्ये काय बघितलं की सेलच्या आतमधून सॉल्वंट जे आहे सेलच्या बाहेर जात आहे, बट एंडोऑस्मॉसिसमध्ये काय होणार? बाहेरचं जे सॉल्वंट आहे ते सेलच्या आतमध्ये येणार. फॉर एक्झाम्पल धिस इज द सेल अँड धिस इज द आउटर साईड ऑफ सेल. धिस आउटर साईड ऑफ सेल कंटेन द सॉल्वंट. धिस सॉल्वंट इज मायग्रेट फ्रॉम आउटर साईड टू इनर साईड. धीस प्रोसेस इज कॉल्ड एज द एंडोऑस्मॉसिस. तर या प्रोसेसला काय म्हटलं जाते? एंडोऑस्मॉसिस म्हटलं जाते. आणि एंडोऑस्मॉसिसमध्ये काय होणार? सॉल्वंट जे आहे हे सॉल्वंट काय होणार? आउटर साईडमधून इनर साईडमध्ये काय होणार? मायग्रेट होणार. इट कॉजेस टर्जिडिटी ऑफ सेल. आणि याच्यामुळे काय होणार? सेलची टर्जिडिटी होणार. म्हणजे सेल जी आहे ती काय होणार? स्वेल होणार. का बरं? कारण त्याच्यामध्ये सॉल्वंट जे आहे ते काय झालं आहे? सेलच्या आतमध्ये मायग्रेट झालं आहे. सेलच्या आतमध्ये जर मायग्रेट होत असेल तर ती सेल जी आहे ती काय होणार? ऑब्व्हियसली स्वेल होणार. स्वेल होणार म्हणजे ती सेल टर्जिड होणार. दॅट इज सायटोप्लाझम बिकम टर्जिड. आणि ते सेलच्या
ते जे सॉल्वंट आहे ते सेलच्या आतमध्ये गेल्यामुळे त्याचं जे सायटोप्लाझम आहे ते काय होणार, टर्जिट होणार, म्हणजे ते स्वेल होणार. देन नेक्स्ट आपल्याला डिस्कस करायचं आहे द टर्गर प्रेशर. सो टर्गर प्रेशर म्हणजे काय, टर्जिडिटी इन्क्रीजेस द टर्गर प्रेशर ऑफ द सेल. तर टर्जिडिटीमुळे काय होणार, जे सेलचं टर्गर प्रेशर आहे ते सुद्धा काय होईल, इन्क्रीज होणार. टर्जिडिटी मीन्स कशी होणार, तर जे एंडोऑस्मोसिस आहे एंडोऑस्मोसिसमध्ये काय होणार, सॉल्वंट जे आहे ते फ्रॉम आउटर साईड टू इनर साईड काय होणार, मायग्रेट होणार. त्याच्यामुळे जे आहे सायटोप्लाझम जे आहे ते काय होणार, टर्जिड होणार, म्हणजे स्वेल होणार. आणि सायटोप्लाझम सेल झाल्यामुळे काय होणार, तिथे एक प्रेशर डेव्हलप होणार, त्या प्रेशरला म्हटलं जाते टर्गर प्रेशर ऑफ द सेल, किंवा तुम्ही त्याला TP-सुद्धा म्हणू शकता. देन नेक्स्ट आहे टर्गर प्रेशर इज द प्रेशर एक्झर्टेड बाय टर्जिस सेल सॅफ ऑन टू द सेल मेम्ब्रेन अँड सेल वॉल. आणि हे जे टर्गर प्रेशर डेव्हलप झालं आहे त्या सेलमध्ये, जेव्हा रूट हेअर सेलमध्ये जेव्हा टर्गर प्रेशर डेव्हलप होईल, ते टर्गर प्रेशर जे डेव्हलप झालं आहे ते काय करेल, प्रेशर एक्झर्ट करेल. टर्गर प्रेशर जे आहे ते काय करतं, सेल सॅप मीन्स सेल ऑर्गेनल प्रेझेंट इन द सेल सायटोप्लाझम कॉल्ड ॲज द सेल सॅप्स. धीस सेल सॅप ऑन टू द सेल मेम्ब्रेन अँड सेल वॉल. आणि ते जे टर्गर प्रेशर डेव्हलप झालं आहे ते टर्गर प्रेशर काय करेल, प्रेशर एक्झर्ट करेल कशावर, सेल सॅपवर. मीन्स त्या सेलच्या सेल ऑर्गेनल्सवर काय करेल, प्रेशर डेव्हलप करेल. आणि सेलच्या सेल ऑर्गेनलवर काय केलं, प्रेशर डेव्हलप केलं, त्याच्यामुळे काय होईल, ते जे सेल ऑर्गेनल्स आहे ते कशावर प्रेशर डेव्हलप करणार, सेल मेम्ब्रेन आणि सेल वॉलवर. आफ्टर दॅट नेक्स्ट इन अ फुल्ली टर्जिड सेल DPD इज 0. आणि जर सेल जर फुल्ली टर्जिड असेल, म्हणजे त्याच्यामध्ये जर मोर अमाऊंट ऑफ सॉल्वंट जे आहे ते फ्रॉम आउटर साईड टू इनर साईड मायग्रेट झालं असेल, तर ती सेल कशी आहे, फुल्ली टर्जिड आहे, म्हणजे पूर्णपणे स्वेल झाली असेल. तर तिचा जो DPD असेल, DPG मीन्स डिफ्युजन प्रेशर डिपॉझिट, हे जे आहे हे काय असतं, त्याच्याला 0 असतो. मीन्स DPD जो असेल त्या सेलचा, टर्जिड सेलचा, तो काय असेल इथे, इक्वल टू 0 असेल. देन आफ्टर दॅट नेक्स्ट आहे सेल वॉल बीइंग थिक अँड रिजिड एक्झर्ट अ काउंटर प्रेशर ऑन अ सेल सॅप. आणि हे जे टर्गर प्रेशर डेव्हलप झालं आहे, या टर्गर प्रेशर डेव्हलप झाल्यामुळे काय करेल, सेल वॉल किंवा सेल मेम्ब्रेन जी आहे तीसुद्धा अगेन एक प्रेशर डेव्हलप करेल. आणि ती जी आहे तिची रिजिडिटी आणि थिकनेस जी आहे तीसुद्धा मेंटेन करेल. आणि ही जी प्रेशर डेव्हलप करेल, हे प्रेशर काय करेल, ते जे टर्गर प्रेशर आहे त्या टर्गर प्रेशरला अपोज करेल. मीन्स फॉर एक्झाम्पल, ही जी सेल आहे हिच्या ज्या हिची जी आतमधली सेल सॅप आहे, हे काय करतं, एक प्रेशर डेव्हलप करत आहे. आणि इकडून सेल वॉल आणि सेल मेम्ब्रेनसुद्धा एक प्रेशर डेव्हलप करत आहे. तर हे जे दोन्ही प्रेशर डेव्हलप होत आहे, हे दोन्ही प्रेशर डेव्हलप झाल्यामुळे काय होतं, याच्यामध्ये हे दोन्ही प्रेशर काय करत आहे, एकमेकांना अपोज करत आहे. हा सेल वॉलचं प्रेशर याला अपोज करत आहे, आणि सेल सॅपचं प्रेशर जे आहे सेल वॉलला अपोज करत आहे. या दोघंही एकमेकांच्या प्रेशरला काय करते, अपोज करते. आणि सेल वॉल जे प्रेशर डेव्हलप करते ते कशासाठी करतं, त्याची जी सेलची थिकनेस किंवा रिजिडिटी आहे ती काय करण्यासाठी, मेंटेन करण्यासाठी. आणि हे जे सेल वॉल बीइंग थिक अँड रिजिड एक्झर्ट अ काउंटर प्रेशर, आणि सेल वॉल जे प्रेशर एक्झर्ट करत आहे त्या प्रेशरला काय म्हटलं जाते, काउंटर प्रेशर म्हटलं जाते ऑन द सेल सॅप. आणि हे जे प्रेशर डेव्हलप होतं हे कशा, कोणतं प्रेशर आहे, काउंटर प्रेशर डेव्हलप करत आहे कशावर, सेल सॅपवर, मीन्स सेल ऑर्गेनल्सवर. आणि याच प्रेशरला काय म्हटलं जाते, वॉल प्रेशर म्हटलं जाते, मीन्स WP. तुम्ही त्याला वॉल प्रेशरला WP-सुद्धा म्हणू शकता. तर हे जर वॉल प्रेशर आहे, हे वॉल प्रेशर काय करतं, टर्गर प्रेशरला अपोज करतं. मीन्स टर्गर प्रेशर कशामुळे डेव्हलप होत आहे, तर टर्गर प्रेशर डेव्हलप होत आहे सेल सॅपमुळे. आणि वॉल प्रेशर जे डेव्हलप होत आहे ते कशामुळे डेव्हलप होत आहे, काउंटर प्रेशरमुळे. तर काउंटर प्रेशर कोण एक्झर्ट करतं, सेल वॉल एक्झर्ट करतं. देन आफ्टर दॅट आपल्याला बघायचं आहे इन अ फुल्ली टर्जिड सेल. तर जी फुल्ली टर्जिड सेल असेल तिच्यामध्ये काय असेल, TP = WP. TP = मीन्स WP मीन्स याच्यामध्ये जे टर्गर प्रेशर आहे, टर्गर प्रेशर इज इक्वल टू वॉल प्रेशर असतं. कारण टर्गर प्रेशर आणि वॉल प्रेशर हे एकमेकांना काय करत आहे, अपोज करत आहे. म्हणून TP = WP. बट ऑपरेटिंग इन अपोजिट डायरेक्शन. आणि हे जे दोन्ही प्रेशर आहे हे दोघंही एकमेकांना काय करतं, अपोजिट डायरेक्शननी काय करतं, ऑपरेट करतं. मीन्स सेल सॅपचं प्रेशर जे आहे ते इकडे डायरेक्ट करेल, आणि जे सेल वॉलचं प्रेशर आहे ते इकडे डायरेक्ट करेल. आणि इथे काय असेल, त्याच्यावाला जो काही कंटेंट असेल तो असेल. मीन्स तो जे वॉल प्रेशर डेव्हलप होत आहे ते कशासाठी डेव्हलप होत आहे, सेलची रिजिडिटी आणि थिकनेस मेंटेन करण्यासाठी. आणि जे टर्गर प्रेशर डेव्हलप होत आहे ते टर्गर प्रेशर कोण डेव्हलप करत आहे, तर टर्गर प्रेशर जे डेव्हलप होत आहे ते कशामुळे होत आहे, सेल सॅपमुळे होत आहे. तर वॉल प्रेशर जे आहे ते कशासाठी डेव्हलप होतं, मग ते कोण डेव्हलप करतं, काउंटर प्रेशर डेव्हलप करतं. आणि त्याच प्रेशरला काय म्हटलं जाते, वॉल प्रेशरसुद्धा म्हटलं जाते.
तो हा जो कॉन्सेप्ट होता हा कशाचा होता, ऑस्मॉसिसचा होता। तर ऑस्मॉसिसमध्ये काय होतं, जे सॉल्वंट आहे त्या सॉल्वंटचं मायग्रेशन होतं विथ द हेल्प ऑफ किंवा थ्रू द सेमी परमेबल मेम्ब्रेन, दॅट इज कॉल्ड अ ऑस्मॉसिस। सो आय होप यू अंडरस्टँड द कॉन्सेप्ट ऑफ ऑस्मॉसिस। सो थँक्यू।